नमस्कार, मी विनय राठोड. आज तुम्हाला लिबेरचा रेफ्रिजरेटर दाखवणार आहे. हे बघा, हँड स्पीड आपण बिना लावून आपण दरवाजा ओपन केलेला आहे. त्याच्यानंतर बघायला गेलं तर आपल्याकडे फ्रीजर सेक्शन बघा. फ्रीजर सेक्शन 22 लिटरचा याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर डेअरी सेल्फ वगैरे दिलेला आहे, चिल्लर आहे डेअरीचा. त्याच्यानंतर त्याला LED लाईट असतात. त्यानंतर बघायला गेलं तर टप्पन ग्लासेस दिलेला आहे. टप्पन ग्लास आहे. याला काचे पण जास्त दिलेले आहेत, ते तुम्ही डबेप्रमाणे ऍडजस्टेबल करू शकता. त्याच्यानंतर बघायला गेला तर तुम्ही हा व्हेजिटेबल बॉक्स आहे, 16 लिटरचा दिलेला आहे. आणि हा सॉर्टिंग सिस्टम आहे. ते कसे भाजी वगैरे तुम्ही वेगवेगळे ठेवू शकता, निंबू मिरची वगैरे वरती ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इझिली काढू शकता. नंतर सेल्फ वगैरे बघू शकता. सेल्फला पण शॉर्टनचा सिस्टम दिलेला आहे. 2-2 लिटरच्या बॉटल ठेवू शकता तुम्ही इथं. त्याच्यानंतर बघायला गेलं तर लिबेर जर्मन प्रोडक्ट आहे. याला 1 वर्ष फुल वॉरंटी भेटणार आहे तुम्हाला, 20 वर्ष कॉम्प्रेसर. त्याच्यानंतर ड्रावर दिलेला आहे तुम्हाला खाली. त्याच्यात 6 kg पर्यंत बटाटे असेल काही कांदे असेल तुम्ही ठेवू शकता. धन्यवाद.